परळच्या राजाचा आम्हाला अभिमान. So hey guys, what's up everybody, Yash is here and you're watching Yash Panchal vlog and welcome back to my YouTube channel again. So just अभी हम लोग ने मुंबई का सम्राट का शूट ख़त्म करके हो गया है एंड अभी हम लोग जा रहे हैं डायरेक्टली परेल, क्योंकि परेल का राजा का पाठ्य पूजन सोहला अभी आज होने वाला है इसकी वजह से. एंड ऑलमोस्ट अभी अराउंड 7 बज रहे हैं, 9 बजे तक हम लोग शूट करेंगे, उसके बाद हम लोग डायरेक्टली घर पे जाएंगे. मेरे साथ अभी अमित है फिलहाल. चलो फिर डायरेक्ट अभी अपन परेल ही मिलते हैं. A few moments later. A few moments later. परळचा राजा मंडळाचे सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. तर परळचा राजा सोबत उभा आहे माझ्या, तो माझ्यापर्यंत कुठलेही संकट येऊ देत नाही. परळचा राजा सोबत उभा आहे माझ्या, माझ्यापर्यंत तो कुठलेही संकट येऊ देत नाही. आज चरण स्पर्श करून त्याचा जो मला आनंद झालाय तो मला शब्दात व्यक्त करता येत नाही. बोला परळच्या राजाचा, बोला परळच्या राजाचा, बोला परळच्या राजाचा. आले निघाले आमचे हे राजे, लाडके राजे. तूच आमची आन, तूच आमची शान, परळच्या राजाचा आम्हाला अभिमान. तूच आमची आन, तूच आमची शान, परळच्या राजाचा आम्हाला अभिमान. A few moments later.